दोडामार्ग तालुक्याचे गोव्यात विलीनीकरण करा या मागणीमागच्या तेथील युवकांच्या भावना जाणून घ्यावं, नंतरच त्यांना धमकी द्या, असा टोला माजी सभापती मंगेश तळवणेकर यांनी आज येथे लगावला। तालुक्यातील काही युवकांनी पुढे येऊन दोडामार्ग तालुक्याचे गोव्यात विलीनीकरण करा या मागणीसाठी आंदोलन केले होते। दरम्यान या संदर्भात आयोजित बैठकीत शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन संबंधित युवकांना दमदाटी केली होती। मात्र हा सर्व प्रकार चुकीचा आहे असे श्री तळवणेकर यांनी सांगितले। याबाबत आज प्रसिद्ध पत्रक दिले आहे। दोडामार्ग तालुक्यात काल जो निर्णय त्या मुलांनी घेतला की दोडामार्ग तालुका हा गोव्यात विलीनीकरण करायचं आपल्याला आहे, याचं मुख्य कारण असं आहे की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणा किंवा दोडामार्गमध्ये म्हणा कुठलीही व्यवस्था नाही, नागरी सुविधा कुठल्याही नाही। प्रथमच आधी जर एखाद्या माणसाला ताप आला, रुग्णाला ताप जर आला तर त्याला गोवा बांबोळी येथे हलवल्याशिवाय दुसरा पर्याय नाही। एक झालं। नंबर 2, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुमारे 20,000 मुलं आणि मुले ही गोव्याला कामाला रोज रोजीरोटीसाठी जातात। त्यात शेकडो मुलांचा अपघातात मृत्यू झाला। एखाद्या वेळी रात्री 1-1, 2-2 वाजता ड्युटी संपवून रिटर्न ज्यावेळी येतात ती मुलं, त्यावेळी त्यांचा अपघात होतो। असे शेकडो मुलांचे घरांचं बरबादी झालेली आहे। नंबर 3, सकाळी 5 वाजता उठून आमच्या मुली आणि मुले सकाळी जेवणाचे डबे भरून 5 वाजल्यापासून 6-7 पर्यंत गाड्यांची वाट पाहून ती गोव्यामध्ये जातात आणि त्या 8 ते 9, 9 ते 10 पर्यंत त्यांना रात्रीभर घर नसतं। ही एवढी आणि ती फक्त तुटपुंज पगार, मुलींना 5 ते 6,000 आणि मुलांना 7 ते 8,000 एवढ्या पगारावर त्यांची रोजीरोटी चालते। विशेषतः दोडामार्ग तालुका हा गोव्याला लागून असल्यामुळे गोव्यात शिक्षणाची सुविधा आहे। आमच्या महाराष्ट्रात किंवा दोडामार्गात जिल्हा परिषद किंवा माध्यमिक शाळा जर सोडल्या तर इतर कुठलीही सुविधा नाही। त्यामुळे त्यांना रोज गोव्याला मुलांना ने आण जाण्यासाठी गोव्याला जावं लागतं। नंबर 2, शेतमाल जो आमचा आहे, भाजीपाला वगैरे जो आहे तो दोडामार्ग कुठलीही बाजारपेठ उपलब्ध नाही, त्यासाठी गोव्यालाच बाजारपेठ उपलब्ध असल्यामुळे तिथेच जावे लागते। नंबर 3, त्यांनी जो आता चांदा ते बांधामध्ये जे हजारो कोटी दिले म्हणतात, ते हजारो कोटी रुपये गेले कुठे, त्यात दोडामार्गात किती कोटी खर्च झाला। नंबर 4, त्याने महत्त्वाचं म्हणजे त्यांना मी असं सांगू शकतो जी पुनर्वसन गावं झालेली आहेत त्यात कुठलीही नागरिक ना पाणी, ना लाईट, ना काही रस्ते, काही कुठलीही सुविधा झालेली नाही। त्यानंतर त्यांच्या जे माटणेमध्ये जो दशकृषी माटणे आहे, उसप भाग वगैरे आहे, त्या भागात धरणाचं थेंबभरसुद्धा शेतकऱ्यांना आजपर्यंत पाणी गेलेलं नाही। त्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आमच्या दोडामार्ग म्हणा जिल्ह्यात म्हणा आज भारतात आणि महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाची 10वी आणि 12वी मध्ये जो रिझल्ट लागतो तो आतापर्यंत आमच्या मुलांनी टिकून ठेवलेला आहे। त्यानंतर त्यांना उच्च शिक्षण जे पाहिजे त्या उच्च शिक्षणासाठी त्यांना आपल्या जिल्ह्यातून परजिल्ह्यात किंवा परराज्यात शिक्षणाला जावं लागतं। निदान MPSC, IPSC, IPS, IAS, IT कुठलीही सुविधा शिक्षणाची आमच्या जिल्ह्यात नाही। त्यामुळे एकतर गोवा किंवा बाजूच्या राज्यात जावं लागतं। त्यानंतर महत्त्वाचा एक असा अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की आमच्या जिल्ह्यातून जी लोक गोव्याला हॉस्पिटलमध्ये जातात, संपूर्ण जिल्ह्याची परिस्थिती आहे, जी रुग्ण जे हॉस्पिटलमध्ये गोव्याला जातात त्यावेळी मध्यंतरीच्या कालावधीत त्याने फी आकारली होती गोवा राज्याने, कारण त्यांची पण नाविलाज होता, कारण भरणा भयानक चालू होता आणि आमच्या जिल्ह्यात कुठली सुविधा नसल्यामुळे लोक तिथे जातात। त्यावेळी ह्या आंदोलनकर्ते जे दोडामार्गचे आंदोलनकर्ते आहेत त्याच मुलांनी आणि त्याच आंदोलनकर्त्यांची माय बाप भगिनी त्यांचे सर्व हजारो लोक नागरिक हजारो रस्त्यावर उतरून महिने आंदोलनं करत होती। त्यावेळी आंदोलनाला त्यांच्या आंदोलनामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला संपूर्ण न्याय मिळालेला आहे की गोवा फी माफ झालेलं आहे। ज्यावेळी त्यांचं 18व्या दिवशी ज्यावेळी आमरण उपोषण आंदोलन होतं, 4-5 लोक हॉस्पिटलमध्ये गेले, कितीतरी बेशुद्ध होऊन पडले। अशा परिस्थितीत आमचे श्रीमंत राजेसाहेब त्यांनी त्यांना राजू मसूरकर आणि मी स्वतः जाऊन त्यांना विनंती केली, दोडामार्गात कितीतरी लोक आजारी पडत आहेत, हॉस्पिटलमध्ये भरती जात आहेत आणि 18 दिवस आंदोलन त्यांचं चालू आहे। ह्याच आंदोलनकर्त्यांनी ते आंदोलन केलं। त्यावेळी राजेसाहेब स्वतः सन्माननीय राणेसाहेब, विश्वजित राणेसाहेब गोव्याचे आरोग्यमंत्री, त्यांना राणेसाहेबांनी पत्र दिलं, त्यांना त्यांच्याशी चर्चा केली आणि त्या दिवसापासून ह्या आंदोलनकर्त्यांमुळे आज या सिंधुदुर्ग जिल्ह्याची सगळी फी माफ गोवा राज्यामध्ये झालेली आहे। त्यामुळे त्यांचं एक डोक्यात गेलं की बाबा
असं हे योग्य नाही की आम्हाला इकडे कुठलाच न्याय मिळत नाही, कोण आमच्यावर लक्ष देत नाही. कुठली आता आढाळीची फॅक्टरी होऊन किती वर्ष झाली हो. आढाळीची फॅक्टरीमध्ये एकसुद्धा उद्योगधंदा आढाळीला उद्योगनगर घोषित केलेलं आहे, एकसुद्धा फॅक्टरी तिकडे आले नाही, एकसुद्धा तिकडे रोजगार उपलब्ध नाही. आणि आता 20,000 आमची मुलं गोव्याला गेली, 20-30 हजार मुलं कोल्हापूरला आहेत. हे सगळीकडे रत्नागिरी खेडपर्यंत आमची मुलं आहेत, मुंबईला आहेत, पुण्याला आहेत. मग ह्या मुलांसाठी रोजीरोटी काय आहे आमच्याकडे? दोडामार्ग तालुक्यात तर एवढी परिस्थिती आहे की तिकडे म्हणजे बोलण्याच्या पलीकडेची परिस्थिती आहे. एकतर हॉटेलमध्ये किंवा कुठल्या साध्या कपड्याच्या दुकानात वगैरे 5-6 हजार रुपये मिळून आपली रोजीरोटी करतात. त्यामुळे नाईलाजाने गोव्यात ज्या सुविधा आहे, गोव्याच्या सर्व नागरिकांना, ज्येष्ठ नागरिक म्हणा, सर्व म्हणा, ज्यांना जे सुविधा मिळतात त्या प्रत्येक सुविधेसाठी त्यांची धडपड होती आणि ते आपल्याला मिळावी. आपल्या राज्यात सुद्धा ती सुरू आहे. म्हणून त्यांचं एक आंदोलन, शासनाला जाग आणण्यासाठी म्हणून आंदोलन होतं त्यांचं गोव्यात. मी कालच त्यांच्याशी चर्चा केली, बैठक त्यांची काल आमची बैठक झाली. त्यांनी सरळ सांगितलं की आम्ही शासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी हे सगळं करत होतो, परंतु आम्ही ज्यावेळी सभा लावली त्यावेळी आम्हाला दमदाटी, काही लोकांनी दादागिरी केली, काही लोकांनी मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी जाऊन त्यांना धमकी बिमकी दिली. ही धमकी बिमकी आम्ही खपवून घेणार नाही. त्या संपूर्ण आंदोलनकर्त्यांना मी काल शब्द दिला आहे, संपूर्ण आंदोलनकर्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व माझ्यासारखे किंवा आणखीन कोण असतील जे सामाजिक कार्यात सक्रिय आहेत ते संपूर्ण त्यांच्या पाठीशी असतील. आणि जर ह्यापुढे जर त्यांना कोणी धमदाटीचा किंवा काय भविष्यात त्यांचा दादागिरीचा वगैरे जर विषय केला तर त्यांना आम्ही कधीही त्यांना माफ होणार नाही. कारण त्यांनी मंदिरात सभा घेतलेली, मंदिरात त्यांनी जी दादागिरी केलेली आहे ती कदापि शक्य होणार नाही. ते गणपती तिकडे सहन करून त्यांची घेणार नाही. दुसरी महत्त्वाची एक गोष्ट मी आता असं सांगेन की आज बस स्टँड आहे, ते बस स्टँड तालुका म्हटल्यानंतर एस टी डेपो पाहिजे, पण तिकडे एस टी डेपोची सुविधा नाही. बस स्टँड छोटंसं आहे, त्यात सुविधा वगैरे काही नाही. आमच्या महिला भगिनी वगैरे आहेत, त्यांना शौचालयाची सुद्धा व्यवस्था नाही. तहसील कार्यालय आहे, गटविकास कार्यालय आहे, इथं सरकारी कार्यालय जेवढे आहे तिकडे कुठलंही सुविधा योग्य पद्धतीचं नाही. काही त्यांना तिकडे नागरी सुविधा नाही. अशा परिस्थितीत ते दोडामार्गवाल्यांचं जे म्हणणं आहे की आपण गोव्याला विलीन होऊया, गोव्याचं आमच्यावर कायमचेच उपकार राहिलेले आहे. गोव्याने आम्हाला भरभरून दिलेले आहे. आज गोरगरीब जरी कोण रुग्ण गेला तरीसुद्धा प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला आहे की गोवा बांबुळगेकडे गेल्यानंतर आपण त्यांना 100% बरं होऊ शकतो. मग हे एवढे जर ते आंदोलनकर्त्यांना दमदाटी देणाऱ्या लोकांना जे जर समजत असेल तर त्यांनी सगळ्या सुविधा द्याव्यात, नाहीतर त्यांची माफी मागावी. आमचं बाबा चुकलं, जाहीर माफी मागावी. पत्रकबाजी कशाला पाहिजे? आणि जर असं त्यांच्याकडून जर परत दमदाटीचा प्रकार झाला तर भविष्यात दोडामार्गवासियाचे जे आंदोलनकर्ते असतील त्यांच्या पाठीशी आम्ही सगळेजण एक दिलाने काम करू. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी एक सांगेन की आमचे अण्णा केसरकर ज्येष्ठ नेते आहेत, आमचे आदरणीय, त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेत असतो. जिल्हा प्रमुख असल्यापासून शिवसेनेचे आम्ही त्यांचे मार्गदर्शन घेत असतो. परंतु अण्णा केसरकरसारख्या माणसांनी सुद्धा त्यांना महाराष्ट्रद्वेषी म्हणणं हे मला तर योग्य वाटत नाही. त्यामुळे अण्णा केसरकरांनी याउलट जाऊन त्यांच्या पाठीवर थाप मारायला पाहिजे होती की बाबा रे, तुम्ही करतात ते शासनापर्यंत आपण घेऊन पोचू आणि ज्या आंदोलनकर्त्यांना ज्यांनी दमदाटी दिली त्यांना पण आपण सांगू, असं अण्णा केसरकरने घेतलं पाहिजे होतं. परंतु अण्णा केसरकरने आधी ह्यापुढे त्यांच्याबरोबर राहून त्यांच्याबरोबर किंवा आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना किंवा धीर देण्यापेक्षा पलीकडे त्यांनी त्या आंदोलनकर्त्यांच्या पाठीशी मुळीच उभे राहणं अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे.